नमस्कार, मी अश्विनी आशूज किचन पॉइंटमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते। आणि आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू। अगदी खुसखुशीत असे हे लाडू कसे बनवायचे ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत। आणि मी इथे लाडूसाठी साधा गूळ वापरणार आहे, चिक्कीचा गूळ वापरणार नाही आहे। तर साध्या गुळापासून आपण कशा पद्धतीने खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवू शकतो हे या आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत। आणि आपण या रेसिपीमध्ये परफेक्ट असा पाक कसा बनवायचा आणि त्यापासून लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। आणि रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब केल्यानंतर बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा। इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी जी आहे ती मध्यमच ठेवलेली आहे। आणि इथे मी 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ जे आहेत ते घरचे तीळ आहेत, त्यामुळे थोडेसे तुम्हाला त्यामध्ये काळे दाणे सुद्धा दिसू शकतात आणि कलर सुद्धा थोडासा तुम्हाला काळपट दिसत असेल, कारण हे या तिळाला पॉलिश वगैरे केलेले नाही आहे, अनपॉलिश तीळ आहेत हे। आणि हे खायलाही खूप सुंदर लागतात, गावरान तीळ आहे ते। आणि आता आपल्याला हे तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत मध्यम आचेवरती। हे तीळ आपल्याला साधारण 4-5 मिनिटं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत। आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मिडियमच ठेवायची आहे, वाढवायची नाही। जर गॅसची फ्लेम हाय असेल तर तीळ आपले उडू शकतात, त्यामुळे मध्यम आचेवरती हे तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत। कच्चे अजिबात ठेवायचे नाही आहेत, कारण कच्च्या तिळामुळे आपल्याला खाल्ल्यावरती त्रास होऊ शकतो, तर त्यामुळे तीळ हे भाजूनच घ्यायचे आहेत। तीळ हे आपले भाजले गेलेले आहेत, बघू शकतात छान असा रंगही बदललेला आहे। आता हे तीळ आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया। तीळ आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे पाक बनवून घेऊया। तर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण 1 चमचाभर साजूक तूप घालूया। तूप आपलं गरम व्हायला लागलेलं आहे। आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालूया। मी इथे 1 वाटी तीळ घेतलं होतं, तर तेवढंच 1 वाटी मी इथे गूळ वापरते आहे। संपूर्ण गूळ मी इथे कढईमध्ये घातलेला आहे। आता यामध्ये 1 छोटा चमचा पाणी घालूया। आता आपल्याला हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकतात गुळाला पाणी सुटायला लागलेलं आहे, बघू शकतात अगदी 1 मिनिटभरामध्येच आपला संपूर्ण गूळ वितळलेला आहे। आता आणखी आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला हा गूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे। आपण बघू शकतो की अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्येच आपला हा पाक जो आहे तो छान असा उकळू लागलेला आहे। अजून आपल्याला थोडासा हा पाक उकळवून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण चेक करू पाक तयार झाला की नाही। बघू शकतात आपला पाक जो आहे तो साधारण 2.5 ते 3 मिनिटं छान असा उकळलेला आहे, बघू शकतात। आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन बघू शकता त्याची गोळी तयार होते की नाही। अशा पद्धतीने त्याची गोळी तयार व्हायला लागली म्हणजे आपलं पाक परफेक्ट बनलेला आहे। आता लगेच आपण गॅस बंद करूया। आता पाक थंड होण्याआधी यामध्ये लगेच भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि झटपट असे मिक्स करून घ्यायचे आहेत। संपूर्ण आपल्याला तीळ गुळामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। छानपैकी त्याचा एक गोळा बनवायचा आहे आपल्याला। चारही बाजूने आपल्याला व्यवस्थितपणे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। हे पाकात मध्ये आपले तीळ व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहे। कढईमध्ये आपल्याला हे मिश्रण एका साईडला करून घ्यायचं आहे आणि यामधील चमचा जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि चमच्याला लागले जे मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण ते नंतर कडक होऊ शकतं। आपलं जे लाडूचं मिश्रण आहे ते थंड होण्याअगोदर आपल्याला पटकन याचे लाडू वळून घ्यायचे आहेत। तर एक छोटासा चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण ते मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हातांनी अशा पद्धतीने प्रेस करत करत आपल्याला हा लाडू वळून घ्यायचा आहे। डायरेक्टली तुम्ही गोल करायला जाणार तर होणार नाही, कारण थोडासा गरम असल्यामुळे ते चिकट असतं ते। आणि थोडंसं आपण दोन्ही हातांनी पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने गोल गोल आपल्याला लाडू वळायचा आहे। आणि त्यानंतर तुम्ही हाताने गोल करून घेऊ शकतात हा लाडू। सुरुवातीला जरी तुमचा लाडू गोल झाला नाही तर अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटेसे गोळे बाजूला करून ठेवू शकता आणि त्यानंतर थोडंसं गार झालं की त्याला गोलाकार देऊ शकतात। आणि आपल्याला मिश्रण थंड होण्याअगोदर पटापट आपल्याला हे सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण मिश्रण जर गार झालं तर आपले लाडू वळले जाणार नाहीत। आणि समजा जर हे मिश्रण गार झालं तर पुन्हा तुम्ही ही कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि थोडंसं मिश्रण जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण लाडू वळू शकतो आणि पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत।
अशा पद्धतीने। आणि तिळीचे लाडू करताना जर तुम्ही एकटे असाल तर तुम्ही 2 टप्प्यामध्ये हे लाडू बनवू शकतात, कारण ते जास्त प्रमाणात केले तर वळायला जास्त वेळ लागतो आणि तोपर्यंत मिश्रण गार होऊन जातं। तर त्यामुळे 2 टप्प्यात तुम्ही हे लाडू तयार करून घेऊ शकतात। इथे मी सर्व तिळाचे लाडू वळून घेतलेले आहेत। बघू शकतात किती सुंदरसे आपले लाडू दिसत आहेत आणि छान असे एकसारखे झालेले आहेत। आपण चमच्याच्या साहाय्याने घेतल्यामुळे छान असे एकसारखे लाडू तयार झालेले आहेत। बघू शकतात दिसायलाही सुंदर दिसत आहेत आणि खायलाही खूपच छान झालेले आहेत। आता मी तुम्हाला यातील एक लाडू फोडून दाखवते। बघू शकतात खूपच इझिली हे लाडू तुटतात, कुठेही जास्त कडक वगैरे नाहीत आणि आपल्याला खायलाही कुठेही दातांना त्रास होणार नाही। छान असे खुसखुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत, बघू शकतात। तर मग आजची रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून बघा। अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नक्कीच बनवा घरी, सगळ्यांनाच आवडतील। आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा। त्यामुळे तुम्हाला जेव्हा मी यूट्यूबला नवीन व्हिडिओज पोस्ट करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल आणि सगळ्यात आधी तुम्ही माझ्या रेसिपीज बघू शकतात। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटू आपण पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीमध्ये।